आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. माजी आमदार राजन तेली यांनी भाजपला रामराम करत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत प्रवेश केलाय. मातोश्रीवरील प्रवेशानंतर त्यांचं स्वागत सावंतवाडी शाखेत करण्यात आलं. मात्र यावेळी निष्ठावंत शिवसैनिकांची अनुपस्थिती पाहायला मिळाली. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख रुपेश राऊळ यांचा फोन नॉट रिचेबल आला. पाहूयात. माजी आमदार राजन तेली यांनी भाजपला रामराम करत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत प्रवेश केला. मातोश्रीवरील प्रवेशानंतर त्यांचं स्वागत सावंतवाडी शाखेत करण्यात आलं. मात्र यावेळी निष्ठावंत शिवसैनिकांची अनुपस्थिती पाहायला मिळाली. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख रुपेश राऊळ यांचा फोन नॉट रिचेबल आला. माजी आमदार राजन तेली यांच्या स्वागत सोहळ्यात उबाटा शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ, नेते बाळा गावडे यांची अनुपस्थिती प्रकर्षाने जाणवली. आयात उमेदवार नको अशी मागणी पक्षश्रेष्ठींकडे करणाऱ्यांपैकी राऊळ होते. त्यात महाविकास आघाडीकडून राजन तेली यांना उमेदवारी निश्चित झाल्याचं समोर येत असून प्रथमच शाखेत आलेल्या तेलींच्या स्वागतात राऊळ व गावडे अनुपस्थित राहिल्यानं ते नाराज असल्याचं बोललं जात आहे. नाराजीचा कोणताही विषय येत नाही असं मत उबाटा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी व्यक्त केलं. नाराजीबद्दल विचारले असता त्यांनी खुलासा केला. राऊळ अजिबात नाराज नाही आहे. अतिमहत्त्वाच्या वैयक्तिक कामानिमित्त ते सोमवारपर्यंत बाहेर आहेत. सोमवारपासून ह्या मिशनमध्ये ते सक्रिय भाग घेणार आहेत. परवा तर आम्ही संपूर्ण जो आमचा मुख्य परिवार होता त्याने तर आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही जाहीर केलेलं होतं, राजन तेली जर आमच्या संघटनेमध्ये आले तर त्यांचं स्वागतच असेल. त्यावेळी आमचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ होते. आता प्रत्येक क्षणी ते आमच्या संपर्कामध्ये आहे, पण त्यांचं कौटुंबिक अति महत्त्वाचं काम असल्यामुळे ते बाहेर आहेत. ते सांगितलेलं होतं पक्षप्रमुखांनासुद्धा, आणि ते उद्या सोमवारपासून आमच्या मिशनमध्ये सामील होणार आहे. बाळा गावडेंशी सुद्धा आम्ही संपर्क केलेला आहे. बाळा गावडेसुद्धा तुम्हाला लवकरच ह्या संपूर्ण मिशनमध्ये सामिष्ट होतील. नाराजीचा कोणताही पदाधिकाऱ्याचा विषय अजिबात नाही आहे. खरं तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये कालच्या लोकसभेमध्ये फार मोठी घट झालेली होती. हा विषय संघटनेने गांभीर्याने घेतल्यानंतर महत्त्वाच्या पदामध्ये बदल केला आणि प्रत्येकावरच आमच्यावरती जबाबदारी दिलेली होती. त्या अनुषंगानं प्रत्येकजण काम करत होतो. काम करत असताना विधानसभेसाठी इच्छुकांची नावंसुद्धा मागवलेली होती. मात्र आमचा संपूर्ण निर्णय हा आमच्या पक्षप्रमुखावरती दिलेला होता. पक्षप्रमुखांची ज्यावेळी 8 दिवसापूर्वी बैठक झाली त्यावेळी आम्ही सर्वांनी सांगितलं, संघटनेच्या हितासाठी जो काय निर्णय असेल तो तुम्ही घ्यायचा आहे, तो आम्हाला मान्य असेल. त्या अनुषंगानं राजन तेलींचा त्यांनी स्वीकार त्या ठिकाणी केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून राजन तेली असतील आणि त्यांना संपूर्ण आमचं सहकार्य असेल. दरम्यान रुपेश राऊळ यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा फोन नॉट रिचेबल आला. त्यामुळे निष्ठावंतांमध्ये नाराजी असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. वरिष्ठांकडून विश्वासात न घेता प्रवेशासह उमेदवारीचा निर्णय घेतल्यानं पक्षफुटीनंतर गद्दारी न करता निष्ठेला प्राधान्य देणारे शिवसैनिक नाराज असल्याचं काहींनी खासगीत बोलून दाखवलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.